मी क्षितिजा बी सी एन न्यूजच्या यूट्यूब स्पेशलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहे डेव्हलप आर्ट्सचे डायरेक्टर आणि ॲक्टर शुभम बेलेकर आणि इम्रान सिद्दीकी जे एडिटर आणि DOP आहे. दोघांचंही खूप खूप स्वागत आहे बी सी एनमध्ये. मला सांगा तुम्ही डेव्हलप आर्ट्स हे यूट्यूब चॅनल जे आपलं आहे यामध्ये वेगवेगळे कंटेंट्स देता, हे यूट्यूब चॅनल कसं सुरू झालं, म्हणजे कशी याच्या मागे म्हणजे सुरू करायचं आहे आपल्याला यूट्यूब चॅनल करायचं आहे, म्हणजे ही कशी कशी जर्नी होती ही? म्हणू शकतं की हे सगळं ॲक्सिडेंटली झालं आहे. ॲक्च्युली की माझा जो मित्र आहे इम्रान सिद्दीकी याच्याकडे कॅमेरा होता आणि दोन तीन मित्र म्हणून यांनी विचार केला की बा त्याच्यात एक हॉरर म्हणून काहीतरी छोटासा व्हिडिओ शूट करायचा म्हणून, तर यांनी शूट करायचा प्रयत्न केला पण काहीतरी कलाकारांची कमी असल्यामुळे त्यांनी मग विचार केला की बा कोण आहे मग आपल्याकडे. तर मी नाट्यक्षेत्रामध्ये जोडित आहो, तर त्यांनी म्हटलं की आपला मित्र आहे शुभम बेलेकर, तर आपण त्याला म्हटलं तर तो आपल्यासोबत ॲक्टिंग करू शकते. तर या उद्देशाने मी त्यात गेलो आणि काही स्क्रिप्टिंग वगैरे आम्हाला काही आयडिया होती नाही त्याची, कारण आम्ही नाटकामध्ये कसं राहते की स्टेजवर उभं होऊन सगळं कॅमेरे पहिल्यांदा फेस करत होतो. तर असंच आम्ही सुरू केलं आणि सुरू करता करता स्क्रिप्ट वगैरे काही होती नाही, तर रात्री आम्ही असं बसत बसत आम्ही डिस्कस करायचो की उद्या काय होणार, आपण एक काम करू की उद्या असं करू उद्या तसं करू, असं करत करत मग तो पहिला प्रोजेक्ट आमचा तयार झाला. काय प्रेरणा होती म्हणजे कसं यूट्यूब चॅनल कशी प्रेरणा, म्हणजे हा हॉरर व्हिडिओ जो आहे पहिला, यामागची प्रेरणा काय की हॉररच का बरं? ऐसा हम लोग का ऐसा कोई डिसाइडेड नहीं था कि हॉरर ही बनाना है करके. हम लोग कुछ भी मतलब यूट्यूब में दिखाना था कि हाँ हम लोग भी कुछ कर सकते हैं, तो वैसे ही शुभम से कांटेक्ट हुआ और फिर हमने ये हॉरर का बना दिया. ऐसा कोई डिसाइडेड नहीं था कि ये स्टोरी बनने वाली है, फिर ये सक्सेस हुआ तो इसके बाद हमने फिर अदर वर्क शुरू किए. लोकांचा प्रतिसाद त्या व्हिडिओला खूप चांगल्या प्रकारे मिळत गेला. त्या व्हिडिओजला 500 व्ह्यूज जेव्हा स्टार्टिंग होती आमची, तर 500 व्ह्यूज आणि तेव्हा 500 म्हटलं ते भरपूर, म्हणजे एवढे मित्र पण नाही आपले, 500 व्ह्यूज आले म्हणून ते नवलच वाटायचं आम्हाला. तर त्यामुळे ते कसं एक्साइटमेंट की आता जर आपण पुढे वाढलो आणि सबस्क्रायबर वाढत जात होते आमचे, तर जर आता आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवला आपण तर त्यामध्ये आणखी किती व्ह्यूज येईल, किती व्ह्यूज येणार, किती सबस्क्रायबर वाढणार, ते याची उत्सुकता आम्हाला असायची. तर त्यामुळे आम्ही नवीन नवीन प्रोजेक्ट असे बनवत जायचं आणि लिहित जायचं. ज्याप्रमाणे तुम्हाला उत्सुकता होते की व्ह्यूअर्स वाढल्यानंतर आता कंटेंट बनवायचे, तर असं कधी झालं आहे का की कधीतरी व्ह्यूअर्स स्टॉप झालेले आहेत, व्ह्यूअर्स वाढले नाही आणि मग कुठेतरी एखादा असा टप्पा आला की कुठे तुम्ही डिमोटिवेट झालात, असं काही झालं आहे का? डिमोटिवेट नाही झालो आम्ही. ॲक्च्युली व्ह्यूज व्हिडिओ बनवायचो आम्ही पण तेवढ्याच लिमिटेड व्ह्यूज राहायचे, तर आम्ही विचार करतो कुठेतरी आपण कमी पडतोय कामामध्ये म्हणा ॲक्टिंगद्वारे म्हणा कुठल्या तरी क्षेत्रात आपण कमी पडतोय, तर आम्ही असं सोबत दोघं तिघं जण मिळून विचार करायचं की आपण कुठे कमी पडतोय आणि मग त्याचं सोल्युशन काढून पुन्हा त्या कामावर वर्क करायचं. मग ते वर्क सक्सेस झालं की मग स्वतः शाबासकी द्यायची दोघं तिघं म्हणून की यार हां तू छान केलं म्हणून. मला वाटतं 2018 तुम्ही हे यूट्यूब चॅनल जे आहे याला सुरुवात केलेली आहे. कुठला असा व्हिडिओ आहे आत्तापर्यंतचा की म्हणजे तो व्हिडिओ तुम्ही पोस्ट केला आणि एकदम तुमचे व्ह्यूअर्स बूस्ट झाले आहेत, म्हणजे असा एक आनंद तुम्ही साजरा केला असेल की अरे हा व्हिडिओ आम्ही टाकला आणि एकदम तुम्ही सेलिब्रेशन केलं असेल की अरे एकदम म्हणजे एका रात्रीतून तुमचे 5K झाले असतील किंवा असा काही किस्सा घडलाय का? त्यामध्ये स्टोरी खूप म्हणजे असं विचार करू शकतो की आम्ही रात्री 12 स्टोरी लिहायचं, 1 मी इम्रानला सांगून देत होतो की रात्री की आता स्टोरी बनली आहे आपल्याला उद्या शूट करायचं आहे. तर आमचे 1-2 आर्टिस्ट असे राहायचे की बा आम्ही त्यांना म्हटलं रात्री की बा उद्या मॉर्निंगला 7 रेडी राहून शूट करायचं आहे, तर ते आधीच तयार राहायचे. तर आम्ही काय करायचं स्टोरी वगैरे त्यांना वेळेवर द्यायचं की असं आहे तुम्हाला असं असं करायचं आहे. त्याचप्रकारे आम्ही एक मेरा यार म्युझिक अल्बम शूट केला आणि तो शूट एका दिवसात शूट झाला, 2-3 एडिट वगैरे करून आम्ही अपलोड करून दिला. तर 2-3 जास्त चालला नाही, तर मिनिमम त्याला 1000 व्ह्यूज होते, पण काही दिवसानंतर तो इतका व्हायरल होत गेला की त्याला 1 मिलियन पर्यंत पोहोचून गेला तो व्हिडिओ आणि त्याने आम्हाला भरपूर सबस्क्रायबर्स वगैरे दिले. तर आम्ही खूप जास्त म्हणजे मतलब वो व्हिडिओ था हमारा की जिसके वजह से चॅनल मतलब अच्छे से ग्रो हुआ था और बाकी जो व्हिडिओज थे उसी व्हिडिओज की वजह से वो ग्रो हुआ था बाकी का. आणि मेन म्हणजे कसं राहते की यूट्यूब जेव्हा आपण सुरू करतो तेव्हा त्याचा क्रायटेरिया पूर्ण झाला पाहिजे, त्याची उत्सुकता खूप जास्त असते. तर त्या व्हिडिओने आमचा क्रायटेरिया पूर्ण कम्प्लीट करून टाकला. जो मतलब यूट्यूब की जो कंडिशन होती है कि 4000 वॉच टाइम और 1000 सब्सक्राइबर, तो उसी वीडियो की वजह से कंप्लीट है. काय सांगाल की असा एखादा व्हिडिओ असेल की ज्यामुळे तुम्हाला म्हणजे तो एकदम तुमच्या इमोशनली अटॅच तुम्ही त्या व्हिडिओशी असाल, किंवा असा एकदम सगळ्यात फेवरेट व्हिडिओ आपण म्हणतो की हा एवढे व्हिडिओ बनवले पण हा जो व्हिडिओ आहे ना असा व्हिडिओ म्हणजे हा एकदम फेवरेट आहे, असं काही झालंय का, असा कुठला व्हिडिओ आहे का?
हो आहे त्याचा व्हिडिओ ताजदारे हरम म्हणून एक म्युझिक अल्बम केला होता जो दर्गत केला होता आम्ही असं आम्ही कास्टिझममध्ये वगैरे मानत नाही त्यामध्ये मी मुस्लिम रोल केला होता याने पण मुस्लिम ॲक्च्युली मुस्लिम असून हा मुस्लिम नव्हता वाटत मी मुस्लिम वाटत होतो म्हणून याची आई सुद्धा बोलली की मला मुलगा त्याच कास्ट आहे पण वाटत नाही तू जास्त वाटून राहिले असे इन्सिडेंट होत होते तर त्या व्हिडिओमध्ये आम्ही म्हणजे मित्र होतो ते म्हणजे दूर होऊन गेलो आम्ही दर्ग्यामध्ये एक सीन असा होता की जिथे आम्ही दोघं मिळतो आणि याला काही आठवत नाही की मी मित्र वगैरे म्हणून आम्ही काही होतो आधी याददाश केली की ती आठवण चालली गेली त्याची तर आम्ही भेटतो आणि एकदम आलिंगन घेऊन आम्ही खूप जोरजोर रडतो मग तेव्हा त्याला आठवते तर तो जो सीन आहे तो कदाचित मी माझ्या आयुष्यात कधी विसरू शकणार नाही. इम्रानला असा काही व्हिडिओ किंवा असा अनुभव? वैसे तो सभी वीडियोस मतलब दिल से जुड़े हुए हैं, ऐसा कुछ है नहीं कि स्पेशली सभी में हमने बहुत मेहनत की है. तो ऐसा कोई इंसिडेंट तो मोस्टली हम लोग वो एक याराना वाला साथ में किए थे हम लोग, वो भी तो उसमें भी मेरे मरने का सीन था, तो ये रोया था जो पूरा रियली रोया था एकदम. तो ऐक्चुअली कसं झालं होतं की ते खरंच माझ्या डोक्यात बसून गेलं की माझ्या मित्र झाला, आणि जेव्हा कॅरेक्टरमध्ये आपण घुसतो तेव्हा ऍक्च्युली असं वाटतं की हा खरंच आपल्यासोबत असं झालं आहे, त्यामुळे ते खरंच डोळ्यातून ते पाणी निघत गेलं आणि तो सीन कसा तरी खूप चांगला होऊन गेला होता. बिलकुल असं झालंय का की क्राईम तुम्ही क्राईमचे पण मला वाटतं भरपूरशे व्हिडिओ जे आहेत ते तुम्ही पोस्ट केलेले आहेत तुमच्या ह्याला चॅनलला, तर क्राईमचं म्हणजे कसं काय डोक्यात आलं की भरपूर आपण आत्तापर्यंत बघतोय की ज्याप्रमाणे व्हिडिओ असतात एकतर कॉमेडी असतात मोटिवेशनल असतात, पण हे क्राईम कसं काय तुमच्या डोक्यात आलं की क्राईमचा व्हिडिओ पोस्ट करायचा किंवा क्राईमचे व्हिडिओज बनवायचे? यामागे कुठल्या व्ह्यूवर्सची तुम्हाला डिमांड होती की तुमचंच स्वतःचं हे मत होतं की आपण क्राईमचे व्हिडिओ केले पाहिजे? ॲक्च्युली आम्ही सोचे थे की एका गँगस्टर वगैरे पण बनाय करके क्राईमचे रिलेटेड तो बात हुई थी तो स्टोरी वगैरे मन में आई थी तो किए थे हमने. बसल्या बसल्या आमचं डिस्कशन होत होतं की बा क्राईमवर आपण काहीतरी बनवायचं, गुंड्यांवर वगैरे बनवायचं, पण क्राईम प्रमोट करायचं या उद्देशाने आम्ही नाही बनवलं, असं कुछ नाही आहे. त्याच्यामधून काहीतरी हा कशा प्रकारे कमी होऊ शकतो किंवा कशा प्रकारे याला आपण टाळता येईल, मतलब एक सोशल मेसेज काय दे सकते उसके थ्रू, त्या उद्देशाने बनवलं होतं ते. आम्ही एका व्हिडिओच्या हिशोबाने बनवलं पण ती अख्खी वेबसिरीज बनवून गेली, त्याचं नाव 19-20 आम्ही ठेवलं की कमी जास्त होत राहते, त्या उद्देशाने आम्ही त्याचं नाव 19-20 ठेवलं होतं. नेमकं कुठला क्राईम यामध्ये घेतला होता तुम्ही, नागपूर मधला होता की नागपूरच्या बाहेरचा? नाही असं काही नव्हतं की काल्पनिक थानापुरा, किंवा दोन ग्रुप मध्ये झगडा झालाय किंवा दोन व्यक्तीमध्ये झगडा, तर त्यामध्ये कसे ते ग्रुप तयार होऊन जातात, एका ग्रुपचं दुसऱ्या ग्रुप सोबत असं भांडण वगैरे होऊन जातात, त्यामध्ये ते विचार करून विचार नाही करत की बा आपण आता तर लढत आहोत पण त्यानंतर त्याच्यामध्ये त्यांची फॅमिली कशी इन्व्हॉल्व्ह असतात, तर ते आम्ही त्यात थोडंफार दाखवलं होतं की बा तुम्ही तर करून घेता पण त्याच्यामध्ये जर तुमच्या काही जीवहानी वगैरे काही झाली तर त्याच्यामुळे तुमच्या फॅमिलीवर काय परिणाम पडतो ते आम्ही दाखवलं गेलो होतं. व्हिवर्सकडनं कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला म्हणजे हे क्राईमचा होता तुम्ही याआधी मला वाटतं कॉमेडी आणि मोटिवेशनल व्हिडिओ जे आहेत ते पोस्ट केलेले आहेत, तर मग क्राईमच्या याला कसा प्रतिसाद होता व्हिवर्सचा? ऐसा कुछ है नहीं, सभी को मतलब ऑडियंस की डिमांड ही थी कि ऐसा वीडियो बनाए तो हमने वो बताए थे. एंटरटेनमेंट हा माध्यम होता ऍक्च्युअली, आम्हाला काही असं दाखवायचं नव्हतं की बा असं असं होत आहे तसं तसं होत आहे, आणि लोकांची रुची त्यामध्ये बनत गेली, जसं काही सीन होते त्यामध्ये त्यामध्ये पुन्हा नागपूरची भाषा आम्ही त्यात टाकली होती, आणि एकदम टिपिकल जो क्राईम राहते ना की बा दुसऱ्याला धमकवणे, खूप 4-5 जण असतील दुसऱ्याला धमकवणे, तसेच टिपिकल सीन आम्ही त्यात टाकले होते, आणि त्या सीनमध्येच की लोकांचा प्रतिसाद असा मिळत होता की हो भाऊ तू खरंच त्याच प्रकारे गेला जसे नागपूरचे गुंडे करतात, असा करतात तसा करतात, तर मग ते आमची आयडेंटिटी बनवून दिली की जसं माझं नाव त्यात पाशा होतं तर ते मला मी कुठेही जायचं नाही तर मला पाशाभाई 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 त्यामध्ये खूप लांब केस वगैरे ठेवले होते मी, तर ते असं कॅरेक्टर बनून गेलं होतं माझं, तर मी कुठेही जायचं तर अरे पाशाभाई आगे पाशाभाई आगे असं म्हणायचे लोक. बिलकुल जे क्राईमचे तुम्ही व्हिडिओ बनवता मग कुठे काही अडचणी आल्या आहेत किंवा पोलिसांकडून तुम्हाला काही असा काही इन्सिडेंट झाला आहे का? खूप खूप चांगला एक्सपिरियन्स आहे आम्हाला. एक्सपिरियन्स आम्ही भांडे प्लॉटला शूटिंग करत होतो आणि त्यामध्ये एक मुलगी होती आमच्यासोबत, आम्ही दोघंच अपोजिटमध्ये होतो, तर मी याला धमकवतो माझे 4-5 मित्र येऊन, तर कॉलनी होती ती आणि कॉलनीमधून वरतून लोक बघत होते आम्हाला, तर आम्हाला वाटलं की ते एन्जॉय करून राहिले आमची शूटिंग, तर याला मी कॉलर वगैरे पकडतो आणि धमकवतो वगैरे, तर अचानक माहिती का एक डग्गा येतो पोलीस, आणि त्यावेळी असं की थोडं चांगलं वाटलं पाहिजे म्हणून आम्ही डमी गन वगैरे ठेवली सोबत, संकल वगैरे ठेवलेली सोबत, तर मग आमच्या कसं एकदम भीती निर्माण होऊन गेली आमच्यामध्ये आणि सगळे विचार केले की आता काय करायचं काय करायचं, तर कुठेतरी कसं तरी आम्ही ते सगळं लपवलं आमच्या कपड्या वगैरे मध्ये,
आणि पोलीसवाले आले तर ते बोलले की तुम्ही काय करून राहिले वगैरे वगैरे. त्यात एक पोलीसवाले असे होते की नाही नाही यांच्याकडे कॅमेरा वगैरे आहे तर तुम्ही एक काम करा यांच्या कॅमेरावर चालान वगैरे पडा असं तसं. हा इव्हन एक जण तो डायरेक्ट पर्चीले चला म्हणे आता यांचे चालान पडा म्हणे मेमरी कार्ड वगैरे घ्या म्हणे यांच्या म्हणे. म्हटलं सर त्यांना सांगितलं आम्ही की बा आम्ही इथले अलिबागलाच राहतो जास्त कुठे दूरचे काही आहो नाही आम्ही की बाहेरचे नाही आहो. आणि त्यांना सांगितलं की बा आमचे जो मोटो आहे हा क्राईम प्रमोट करायचा नाही आहे त्यांना कसं काय कमी करता येईल किंवा त्यांच्या फॅमिलीवर काय परिणाम पडते लोकांना दाखवायचा या उद्देशाने आम्ही बनवत होतो. त्यांना ते पटलं आणि त्यांनी आम्हाला सोडून जब उनको हमने एक्सप्लेन किए कि हम लोग ऐसा कुछ मतलब बुरा इम्पॅक्ट नहीं पड़ने वाला किसी पे तब जाके उन्होंने हमको मतलब छोड़ दी. घरून कसा प्रतिसाद आहे तुम्हाला म्हणजे तुम्ही यूट्यूबला हे व्हिडिओ कंटेंट जे आहेत तुमचे देता आणि हे शूट करत असता नेहमी तर घरून काय म्हणजे कशा प्रकारे पाठिंबा मिळतो सपोर्ट कसा आहे? मेरे मामले में तो घर से पूरा फुल सपोर्ट है क्योंकि मेरा एक्चुअली फोटोग्राफी भी है तो उसमें अर्निंग रहती है और यूट्यूब का कैसा है कि आपको वेट करना पड़ता है ना 3-4 साल तब जाके आपकी अच्छी अर्निंग होती है. तो घर से तो अच्छा सपोर्ट है. इवन मेरी पूरी फैमिली सब ही लिंक्स वगैरह शेयर करते जब भी मैं वीडियो अपलोड करता हूँ. तो शुभम तुझा एक्सपीरियंस एकदम अपोजिट होता कि काही दिवस ते नवीन नवीन वाटते की मुलगा दिसून राहिला यूट्यूबवर वगैरे वगैरे तर काही जण म्हणायचं की काय करून घेणार. जसं माझ्याच फील्ड म्हणजे याच फील्डमधले ॲक्टिंग फील्डचे माझे काका वगैरे जे चांगल्या चित्रपटामध्ये त्यांनी काम वगैरे केलं आहे तर ते म्हणायचे की त्यांनी कारण ती बघून आहे ती इंडस्ट्री आणि त्यांना म्हणते की यार या इंडस्ट्रीमध्ये तू समोर काही चालू शकणार नाही तर त्यामुळे ते माझ्या बाबांना वगैरे थोडं काहीतरी मोरल डाऊन करून टाकलं त्यांच्या आणि त्यांना निगेटिव्ह करून टाकलं एकदम. ते म्हणतात की तू हे नको करू वगैरे पण माझी जिद्द होती की मला करायचं आहे कारण मी या आधीपासूनच थिएटर याच्यामध्ये होतो तर मी करत गेलो आणि माझ्या घरचे बाबा मग काम बघून माझ्या ॲक्टिंग वगैरे बघून त्यांना 2-3 मित्र जे राहतात त्यांना सांगते की माझा मुलगा अशा प्रकारचा अभिनय करतो आहे वगैरे वगैरे सगळं सांगत होते तर बाबांकडून प्रतिसाद येत होता. पण जेव्हा मी शूटिंग करून घरी यायचं तर माझी आधी मला विचारायची की बाबा पैसे किती आणले तू तर मग खिशात तर काही राहायचं नाही पण त्यांना सांगायचं की बा हो केलं कमर्शियली काम आम्ही पण पैसे काही दिवसांना मिळणार आहे. आता त्यांना थोडंसं खोटं बोलून आम्ही आपलं काम करून घेत होतो पण आता सध्या कसं आहे की नाव होत गेलं आहे आणि लोक काम करायला उत्सुकतेने आम्हाला विचारतात की सर आम्हाला तुमचं काम करायचं वगैरे वगैरे तर ते चांगलं वाटतं आणि काही थोडीफार अर्निंग आता सुरू झाली आहे तर ते आता सपोर्ट करतात आम्हाला. खूप चांगली गोष्ट आहे की अर्निंग तुमची चालू झालेली आहे घरून सपोर्ट मिळतो आहे. तुम्ही हे व्हिडिओ बनवता आतापर्यंत विविध व्हिडिओ तुम्ही जे आहे तुमच्या यूट्यूब चॅनलला टाकलेले आहे तर मला सांगा याचं शूट कसं करता तुम्ही? आमच्या इम्रानकडे कॅमेरा होता कॅनचा तर तो एक कॅमेरा होता आमच्याकडे तर कॅमेरा आहे बा तर मग शूट करायचं आणि स्टोरी वगैरे मी लिहायचं मला लिखाणचं म्हणजे सवय आहे मी लिहित असतो आवड आहे मला त्याची तर लिहित असतो आणि अशीच स्टोरी वगैरे बनत जायची आणि इम्रानला वाटलं की बा आपल्याला या प्रकारची कास्टिंग लागत आहे. ते इम्रानचे फोटोशॉपचं जे राहते काम आहे त्याच्यामुळे त्याच्याकडे मुलं फ्रेंड्स वगैरे भरपूर आहे तर तो त्यांच्या फ्रेंडला सांगायचा की बा आम्हाला ही रिक्वायरमेंट आहे तू हा रोल करशील का. तर अशाच प्रकारे कास्टिंग करून आम्ही कुठलीही जशी लोकेशन वाटली आम्ही सकळदरा आता मोस्ट आमचं मध्याचं सेंटर राहायचं ते तिथे भेटून मग आम्ही ज्या दिवशी शूट करायचं आहे त्याच दिवशी लोकेशन हंटिंग करायचं किंवा आपण ही जागा बरोबर आहे इथे आपण शूट करू शकतो तिथे शूट करायचं मग अशा प्रकारे आमचे व्हिडिओ बनत गेले. बिलकुल पब्लिक प्लेसवर असं कधी झालं तुम्ही दोघं कुठे गेला आहात आणि तुमचे जे कॅरेक्टर आहेत त्या नावाने तुम्हाला कोणीतरी हाक मारली आणि तुम्हाला म्हणजे एक तो मुमेंट जो असेल तो एकदम असं की हां म्हणजे आम्ही कुठेतरी कोणीतरी आम्हाला बघताय आणि आम्हाला ओळखताय असं झालं आहे. खूपदा झालं आहे मी नाटकात असताना मी एक ट्रान्सजेंडरचा रोल केला होता तर त्यामध्ये कसं की मी 6 महिने त्यांच्यासोबत राहिलो होतो ट्रान्सजेंडरसोबत रामबागच्या एरियामध्ये त्यांना ऑब्झर्व करत होतो मी कुठे जायचं फिरायचं वगैरे तर त्यांच्यासोबत ते कसे बोटं हलवतात हात हलवतात बोलतात कसे वगैरे सगळं ऑब्झर्व केलं मी. त्यानंतर नाटक करून आलो शिमल्याला ज्यामध्ये मला बेस्ट ॲक्टरचा अवॉर्ड पण मिळाला होता. त्याच्यानंतर वापस आलो आम्ही म्युझिक अल्बमचं एक शूट आम्ही ठरवलं होतं त्यामध्ये आम्ही दोघंच होतो हां प्रीतीवाला तर त्यामध्ये आम्ही दोघंच होतो तर शूट झालं एडिटिंगला बसतोय आम्ही आणि बघतोय की माझी नाही का बॉडी लँग्वेज एकदम म्हणजे थर्ड पर्सनसाठीच वाटतंय तर मी म्हटलं इम्रानने म्हटलं बॉडी लँग्वेज बरोबर आली नाही आहे एका मुला पण तो शूटच रद्द करून टाकू म्हणजे ते व्हिडिओ मी रिलीजच नाही करू दिला इथे काय फरक पडला त्यानंतर शूट हो गया था वो व्हिडिओ शूट झाला होता कॅन्सल करणार थोडा आणि त्यानंतर जे माझी चाल वगैरे आणि हावभाव बोलणं वगैरे तर ते अशा प्रकारे होऊन गेलं होतं की मला प्रत्येक जण ते म्हणजे तू असा कोण चालताय तू असा आहे का तू तसा आहे का वगैरे वगैरे अशा टाईपचे मला लोक म्हणायचे. आता आपल्याच प्रोडक्शनमधले काही लोक होते जे म्हणत होते
बिल्कुल शुभम, माझा प्रश्न तुला असा आहे की तू डायरेक्टर आणि ॲक्टर दोन्ही तू सांभाळतो, मग कसं मॅनेज करतो? म्हणजे ज्यावेळेस तू शूट करतो मग डायरेक्टर, म्हणजे कसं तू डायरेक्टर सुद्धा असतो, तू ॲक्टर सुद्धा असतो, मग हे कसं सगळं मॅनेज होतं? कसं आहे मॅम की जेव्हा मी सुरुवात केली होती तर आम्हाला डायरेक्शन काय आहे काही माहिती नव्हतं, काही कल्पनाच नव्हती. जेव्हा मी पहिला व्हिडिओ शूट केला कॅमेरावर मी खूप चांगल्या प्रकारे दिसत होतो असं आम्हाला वाटायचं. पण जे एक्सपिरियन्स लोक राहतात, जे आमच्या नाटकातले जे जुळीत होते, त्यांना आम्ही दाखवायचं, ते बोलायचं की याला तू आणखी खूप चांगल्या प्रकारे दर्शवू शकत होता. तर तीच मग माझ्या डोक्यामध्ये ते राहायचं. आणि माझे सर होते जेमिनीकडून म्हणून, जे आता वारले ॲक्सिडेंटली, तर त्यांना मी म्हटलं सर म्हटलं अशाशा प्रकारचे प्रॉब्लेम होते ना, अशाशा प्रकारचे लोक बोलून राहिले बा आम्हाला, तर एक काम कर म्हणे, तू तुझ्या डोक्यामध्ये विचार कर म्हणे की हा जो सीन आहे तू हा कशाप्रकारे चांगल्या प्रकारे दाखवू शकते लोकांना, तुला आवडला म्हणून चांगला आहे असं नाही म्हणे. चार लोकांना आवडला पाहिजे तो व्हिडिओ किंवा तो सीन चार लोकांना आवडला पाहिजे, म्हणजे तो परफेक्टली प्लेस चांगल्या प्रकारे दर्शवला गेला आहे तू. तर मी तसंच करत गेलो आणि जे मोठे मोठे डायरेक्टर आहे त्यांचे व्हिडिओज पाहत गेलो, त्यांची इंटरव्ह्यू पाहत गेलो की कशाप्रकारे तुम्ही तो सीन चांगल्या प्रकारे दाखवू शकता. आणि असेच यूट्यूबवरून शिकत गेलो आणि नाटकामध्ये जे आमचे दिग्दर्शक राहायचे त्या सरांना मी विचारत गेलो की बा कॅमेरावर आपण कशाप्रकारे चांगलं दाखवू शकतो, तर त्यांच्याकडून मार्गदर्शनाने मी शिकत गेलो. आणि ॲक्टर म्हणून जेव्हा परफॉर्म करतो आणि जेव्हा मी स्वतः डायरेक्टर राहतो तर मी स्वतःला बघू शकत नाही, तर मग कसं आहे कोणीतरी मला जज करते की बा तुझी इथे कुठेतरी चुकता आहे, इथे काहीतरी होत आहे, तर मग त्यांच्यावरून मी स्वतःमध्ये बदल घडवायचे. त्या प्रकारचे मग आमचे व्हिडिओज बनायचे आणि हळूहळू डायरेक्शनमध्ये थोडा म्हणजे परफेक्शन येत गेला. हो टाइम लागतंय ना एक्सपेक्टन्स घेणे की. हो ज्याप्रमाणे तुम्ही आता व्हिडिओ बनवता, कोरोनाचा काळ चालू आहे, लोक मोस्टली मोबाईलवर असतात आजकाल, तर कुठल्या प्रकारचे कंटेंट तुम्ही घेऊन आला आहात? आम्ही मध्ये क्वारंटाईन कंटेंट टाकले होते जे आम्ही लास्ट इयरला घरीच आम्ही राहून शूट करायचं आणि गुगल ड्राईव्हवर अपलोड करायचं. आणि आमचे जे एडिटर होते सर इमरान सर, तर ते काय करायचे त्यांना जोडायचे आणि एक कंटेंट तयार करायचे, व्हिडिओ तयार करायचे. सभी पर्सनली असं ऍक्टर्स वगैरे शूट करके देते थे, हमको एक स्क्रिप्ट देते थे और वो अपना शूट करके सेंड करते थे, फिर वही एडिट करके हम लोग वो यूट्यूब पे अपलोड कर देते थे. लास्ट इयर वैसे ही पूरा वही चला है हमारा. आणि आम्ही त्यात ते शॉर्ट फिल्म फेस्टिवल पण ऑर्गनाईज केलं होतं कोरोनाच्या काळामध्ये, म्हणजे पूर्ण विदेशातली फ्री ऑफ कॉस्ट होते, कुठले शॉर्ट फिल्म आमच्या याच्यामध्ये डेव्हलप आर्ट्स प्रोडक्शनच्या याच्यामध्ये एंट्री द्यायचे ते, आणि मग त्यांना आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार विनर म्हणून, आणि त्यांना मग सर्टिफिकेट वगैरे द्यायचं असा आम्ही उपक्रम राबवला होता. जनजागृतीपर जे तुमचे कंटेंट आहेत त्यामधला छोटासा प्ले आमच्या दर्शकांसाठी. हो नक्कीच, आम्ही जेव्हा पथनाट्य करायचं आमचं समाज प्रबोधन म्हणून आम्ही पथनाट्य करतो कोरोनावर, त्या लॉकडाऊन लागायच्या आधी आम्ही काहीतरी लिहिलं होतं छोटंसं जे टी व्हीवर वगैरे कुशल बद्रिके सरांनी म्हटलं होतं, तर ते तुमच्यासमोर बोलू शकतो मी. असं होतं की अगं मास्क घे, रुमाल घे, साबण घे, सॅनिटायझर घे आणि हात धुगे माय. असं नाही करीन तर काय होईल बा भाऊ? असं नाही करील काय होईल? काय होईल? अरे दादा तुला, ओ ताई तुला, ओ दादा तुला कोरोना होईल र, अरे दादा तुला कोरोना होईल र, अरे मावशी तुला कोरोना होईल र. अहो कोरोना झाला चायना देशाला, इटली युरोप जपान आणि अमेरिकेला, मग अहो शाळा बंद, रस्ते बंद, मॉल बंद, ते तर सोडा मंदिरात देव सुद्धा बंद. पण दादा तुला एकच सांगतो करायला, कळी लावून घे तू दाराला, सांभाळ तुझ्या आई बापाला आणि हात धू दरर द्या तासाला. जर तू हे सगळं केलं, जर तू हे सगळं केलं तर काय होईल? काय होईल? काय होईल? कोरोना कसा आहा, कोरोना कसा आहा, कोरोना कसा पळून जाईल र, कोरोना कसा पळून जाईल र, कोरोना कसा पळून जाईल र. खूप छान, तुमचे जनजागृतीपर जे कंटेंट आहेत ते सुद्धा अतिशय छान आहेत. तर यूट्यूब स्पेशलमध्ये सध्या वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण दोघांचाही खूप खूप धन्यवाद तुम्ही इथे आलात आणि तुमच्याबद्दल जी माहिती आहे ती आमच्या दर्शकांपर्यंत आम्ही पोहोचवू शकलो तुम्ही आलात म्हणून. त्यामुळे तर वेळ झाली इथेच थांबण्याची. बघत रहा BCN न्यूज. नमस्कार.